नमस्ते, मी मोड आलेल्या नाचणीचा पौष्टिक उपमा बनवते आहे. त्याचं साहित्य दाखवते. ही नाचणी आहे, ही बघा, ही सुकी नाचणी आहे. ही नाचणी आहे ना, ही बघा, ही मोड काढून आहे ना, याला मी मोड काढले. 3 दिवस झाले, 3-4 दिवस झाले पाण्यात भिजवून ठेवले होते 1 दिवस, आणि नंतर 3 दिवस आहे ना मी गटली बांधून ठेवली होती, म्हणजे कॉटनच्या कपड्यामध्ये. ते हे असे मोड आलेले आहेत. आता याचा मी उपमा बनवते आहे. हे पौष्टिक उपमा. आता याचं साहित्य दाखवते. हा अर्धा लिंबूचा रस आहे. ही हळद आहे, थोडीशी हळद घेतली आहे. हा अर्धा चमचा जिरा आहे. हा हिंग आहे. हा कढीपत्ता आहे. ही अद्रक लसूणची पेस्ट आहे. ही कोथिंबीर आहे. हे 2 मिरची घेतले आहे कापून. हे तेल आहे. 1 टोमॅटो घेतला आहे बारीक कापून. ही मोहरी आहे. हे मूग आहेत मोड आलेले 1 वाटी, आणि 1 गाजर किसून घेतला आहे, आणि त्याच्यासाठी हे मीठ आहे. आता पहिले मी आहे ना, मूग आहे ना थोडेसे आहे ना शिजवून घेणार आहे पहिले. हे शिजवून त्याच्यानंतर मी बनवणार आहे उपमा. ही मोड आलेली नाचणी आहे ना, ही मी जरा शिजवून घेतली आहे, म्हणजे चांगली वाफ लावून घेतली आहे. आता मी बनवायची सुरुवात करते. गॅस पेटवला आहे आणि आता कढई ठेवली आहे मी. त्याच्यामध्ये आहे ना मी थोडं तेल ओतते. आता मी तेल टाकलं आहे, त्याच्यामध्ये मोहरी टाकते. अर्धा चमचा मोहरी घ्यायची. आता त्याच्यामध्ये थोडंसं अर्धा चमचा जिरं. आता कढीपत्ता टाकते. हिरवी मिरची कापली आहे, 2 आहे. त्याच्यामध्ये ही अद्रक लसूणची पेस्ट टाकायची. त्याच्यामध्ये आहे ना हे टोमॅटो टाकायचं. 1 कापलेला आहे टोमॅटो. मस्त हलवून घ्यायचं. आणि आता त्याच्यामध्ये आहे ना गाजर टाकते. गाजर 1 घेतला आहे किसून. चांगलं हलवून घ्यायचं मस्त भाजून. आता त्याच्यामध्ये मूग टाकते. मोड आलेली मूग आहे. असे मोड आलेले मूग घ्यायचे मोठे. आता हे 5 मिनिटं आहे ना झाकण मारून ठेवते, कारण ते टोमॅटोमध्ये आहे ना मूग आहेत ना शिजून येतील. आपण बघूया झाकण खोलून 2 मिनिटांनी. छान झालंय. आता याच्यामध्ये आहे ना हळद आणि हिंग टाकते. ही हळद आहे थोडीशी. हिंग आहे. आता त्याच्यामध्ये आहे ना जी नाचणी शिजून काढली आहेत ना ती आता टाकते. पाणी त्याच्यात थोडंसं आहे, ते पण टाकून घ्यायचं. आता याच्यामध्ये आहे ना मीठ टाकते. आपल्याला चवीपुरतं मीठ टाकायचं.
हा आपला मोड आलेला नाचणीचा पौष्टिक उपमा. आता मी त्याच्यावर थोडं झाकण ठेवते 2 मिनटं. खरी पाणी पण सुकलं पाहिजे आणि सगळं मिळून आहे ना एकत्र मस्त शिजलं पाहिजे. आता मी त्याच्यावर 2 मिनटं झाकण ठेवते. आता आपण झाकण खोलून बघूया. 2 मिनटं झाली आहे. मस्त झाली आहे. आता त्याच्यामध्ये आहे ना लिंबू रस आणि कोथिंबीर टाकते. ते पाणी कसं पूर्ण सुकायला पाहिजे आहे. आता लिंबू रस आहे, अर्धा लिंबूचा रस आहे तो टाकायचा असा. आणि थोडीशी आहे ना कोथिंबीर टाकायची, थोडी वरून टाकायला ठेवायची नंतर. हे आपलं पाणी सुकलं ना मग आपलं तयार उपमा. एवढं पाणी सुकायला पाहिजे खाली. त्यातलं छान झालं आहे उपमा. आता मी गॅस बंद करते आणि तुम्हाला काढून दाखवते. मोड आलेल्या नाचणीचा पौष्टिक उपमा मस्त रेडी तयार झालेला आहे. आणि तो आपण आता खायला अशी सुरुवात करायची. हे सगळं असं जरा कोथिंबीर टाकायची वरून, असं वरून थोडासा असे शेव टाकायची आणि आपण आता अशी खायला सुरुवात करायची. मस्त छान झालं आहे. असं तुम्ही पण बनवा मस्त. आणि हे पौष्टिक आहे. नाचणीला मोड काढून असं कोणतं पण पदार्थ असं बनवू शकता तुम्ही.